नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. आणि मंगळवार आहे उपवास आहे. तर बघूया काय करायचं संध्याकाळी, कसं काय प्लॅन वगैरे काय काय करायचं. आणि होम टूरचा पण बनवायचा बघूया. आज जमलं तर आज करून टाकू, नाहीतर उद्या परवामध्ये पूर्ण प्लॅनिंग करून व्यवस्थित असा ब्लॉग तुम्हाला जेणेकरून चांगला आणि मस्त वाटेल, तुम्ही एन्जॉय करा. तर बघूया कसं काय. तर आज तरी ॲटलिस्ट कंटिन्यू बघू, मंदिरात पण जायचं आणि मंगळवारी तर मम्मीला घेऊन संध्याकाळी. तर नंतर भेटूया किंवा संध्याकाळी भेटूया, ठीक आहे. आणि होम टूरचं पण बघूया कसं काय करायचं. 100% तुम्हाला मी आधी सांगतो, उद्या करायचं की परवा करायचं. तर भेटूया आपण थोड्या वेळाने किंवा संध्याकाळ. तोपर्यंत ब्लॉग मागची एन्जॉय करा आणि कंटिन्यू एन्जॉय करा. तर चला भेटूया. मला दाखवूच वाटलं म्हणून परत आले. हे बघा, मस्तपैकी पप्पांनी फुलं आणतात आणि ठेवतात ना, एकदम भारी यार, फुल भारी वाटतं. लास्ट टाइम पण एका ब्लॉगमध्ये दाखवलेलं मी, असेल बघितलं तर हाय बघा, जाऊन बघा, छानपैकी एकदम. ठीक आहे, चला तर भेटू नंतर. आज आपल्या घरी बनतात मस्तपैकी मेथी कोथिंबीर. मेथी कोथिंबीर मिक्स ना, मेथी कोथिंबीर मिक्स, कांदा वली मिरची सगळं मिक्स. तर बघूया, मम्मीने रेडी केलं की तू केलंस? मम्मीने केलंय. तर तू फक्त डीप फ्राय करते, डीप फ्राय. तर बघूया, थांबा. बघा, डेली काय ना काहीतरी बनते भाई, डेली काय ना काहीतरी. मेथी कोथिंबीर कांदा त्याची मिक्स भाजी. इकडे मिश्रण आहे, इकडे भाजी तळतात आणि इकडे रोजच आहे ते भाजी. ते बघ बघ, परत बघ, परत बघ, परत बघ, परत बघ, बघ बघ. वाढला भाई, कडक कडक फोटो आलाय. हा वा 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 वा, एक नंबर. तेलात पाण्यात नाही नाही, किती लांब डिस्टन्स बघा. बघा हात पण जात नाही त्याच्यावर, चटका देते. व्यवस्थित एकदम तळुडे, एकदम अशी खाताना. हा, हे कुरकुरीत नाही होत, माहिती आहे मला. हे नॉर्मल होणार. हे माझ्यापासून लपून गेलेले आहे, सिक्रेट केलेलं आहे, हे सांगितलं नाही मला चॅप्टर. बघते बघते, शिकले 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 शिकले. पापड पण झालेत रेडी. खाऊ शकत नाही ना आपण आता. उचल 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 उचल, ठेव तिकडे ठेव. हा, शाबास. आपण उपास सोडून आपण टेस्ट बघूया जेवताना. तर जेवताना आपण पहिला उपास सोडूया, मग भजीची टेस्ट बघू आणि तुम्हाला तेव्हाच सांगू कशी झालीत भजी. आणि मम्मीकडनं भरपूर रेसिपीचे ब्लॉग पेंडिंग राहतील आपले, ते पण करूया. इकडे सोडले जातात, तेलामध्ये सोडले जातात हळूच. जास्त जास्त बनवली, जास्त बनवली. शाबाश शाबाश, वा. अजून एक होईल टाइम. दोनदा होईल अजून नाही, एकदा होईल नंतर. शाबाश. एकदम उत्कृष्ट चविष्ट. थोडे थोडे करून सोडलेले आहेत बऱ्यापैकी. आपण नंतर भेटू जेवताना. जेवताना दाखवू, त्याच्या आधी रेडी झाल्यावर दाखवू आणि मग जेवताना दाखवूया. ठीक आहे, चव पण सांगूया आणि नंतर एकदा रेसिपीचा ब्लॉग पण बनवूया. ठीक आहे, डिस्कशन लगेच सभ्य झाल्या. हा बघ कसा आपल्याला आपली सगळ्यांची इच्छा आहे की आपण तरुण पोरं किंवा आपली फॅमिली तर आपली सगळी फॅमिली सह आपण कुठेतरी पिकनिक काढूया, अशी आमची सर्वांची इच्छा आहे. पण जेव्हा आता तुम्ही आवश्यक होत आहे, नंतर जर मागे आलात तर पैसे कडे सगळ्यांनी पण फी भरावं लागेल.
मंजूर एकदम मंजूर मंजूर. हा मंजूर. तुला जे येणार आहेत त्यांना बोला. तू मानव येणार मानवाकडे दाखवायचा. तर त्याचा पहिला शब्द दे. हूं मान नको आलो. कोणतरी ब्लॉग बघताय बघ ना किती सभ्य झालं. आता काय मी समजण्यावाल्याला इशारा कॉपी परमिशन आपण गाडी घेऊन जायचं असं काय नाही. ट्रेन तर लांब तर ट्रेनने जाऊया पण जाऊया एन्जॉय करूया ना. जाऊया मामा फिक्स. ह्याच्याकडनं पहिले ऍडव्हान्स घ्या. मामा बोलले 2 दिवस मामा बोलले करायचं तर करायचं. कुठेही आपण तुम्ही म्हणाल तिकडे दर्शन Permission दर्शन काढून घ्यायचं. चरणचं बघ. सर्वांकडनं परमिशन काढून ये. काय रे मी काय म्हणतोय दर्शन घेऊन कुठे फिरत मेन मंदिर दर्शन झालं. आपण सगळे पोरांना दर्शनासाठी जायचं. एक नंबर बोलला. तुमची घ्यायला बसलाय. नाही माझ्या मी घ्यायला बोललोय ना बसलाय. मी बोललोय ना, शनिवार, की रविवार आपण जायचं तो जायचं विषय संपला. शनिवार रविवार 2 दिवस. हा एवढा सभ्य झाला ना मला याच्याकडे काही बघ. पोरगी वाटायला लागलं एका क्षणाला आता. आता समजा आपण दुसरा दुसरी कोणती आई म्हणून येते माणसं वाटत हे गाडी नाही, मम्मी येणार, रेडीच आहे. माणसं येणार. हे पोरं तयार झाली का माणसं येणार. काय करणार आणि किती बघा आम्ही सगळे तयार आहे कमन आता. कोण चरण ठेवायचे कुठे जायचं कुठे? विचार कमन कोण ठेवायचे कुठे हो. सोलापूर. नाही कुठे तुम्ही म्हणा तिकडे झाला सगळ्यात पहिलं कोण हो बोललं मी आपल्या बोललो. खिशाला ऐका जरा आपल्या मला पण घेतलाय. आपल्या खिशाला परवडायचं आपण सुरू काढू खर्च ना आपण स्वतः पद्धती काढू. ए टिकूची निवाडी. नाही मामा बोलतात बाहेर मग राहिले. बरोबर ना, मामा? पोरांना. मुंबईच्या बाहेर पडायचं मुंबईच्या बाहेर. कोकणातला दौरा भाई विषय आहे का. चला मीटिंग संपली. नाही चालू आहे चालू आहे. आम्हाला कुठे हा वाटत विषय फायनल होणार. कारण काय माहितीये मालवणला जाणं शक्य होणार नाही. बरोबर आहे मग माझे पप्पा भरतील जर ते आपलं 5 वर्ष झाले मालवण नाही मालवणचं कसं माहितीये नाही बोला, तू बोला, माहितीये बायको अरे सोबत. माहितीये बाबा. मालवणचं कसं माहितीये का पहिली गोष्ट की आपण शब्द दाबायला माझ्या मोठ्याने बोलतोय. मग एडायच काय. त्यामुळे आपण गणपतीपुळा वगैरे ह्या होते जसे कोकणात दर्शन आहेत परशुराम आपण महाराज. चाललोय ना आता. ते जाऊ दे सगळ्या पर्यंत बोलतो सगळ्यांनी जाणार तू वेटाला विचार केलाय. फॅमिलीचं केलंय. फक्त सगळ्यांना विचारायला गेलं हा नाही बोलला. त्याची दाढी वाढली आता काय हा चालेल. आणि ते वाटलं आपलं ते आपण थोडं पंढरपूर पर्यंत बघून येतो आपल्या भाई गणपतीपुळे पंढरपूर. नाही ना मामा एक तर एकच काय अक्कलकोट एकाच लाईन मध्ये होऊन जाईल. चला कॅमेरा इकडे. लांब झालं थोडं. ना आम्ही जाऊ लांब असतो. चरणच्या गावाला जायला लागेल. आता आता आपल्या मला ट्रेन कोकणात- आठवले नाही, नाही. कोकणात जाऊ. एवढं बोलल्यानंतर हस्की डान्स करायचा. आता जेवणाची सोय बिय सगळं आपण होईल आपण प्रवासाची सगळ्यांचं सवय करायची. पण आपल्याला कोकणात आपण सर्वांनी जाऊन घरी जेवण कसं आहे बनवायचं सगळं सामान न्यायचं आपण बनवायचं जेवण. मोबाईल आपापलेच नीट ठेवायचे. मामा, मजा तर मजा करू घ्या. आपण. अरे आमच्या घरी जागा कमी आता काय- झोपाय वेळेला आपण रात्र काढून कोणत्या गेलो की महिन्यात जाऊ. करायचं ते आणि कुठल्या ह्याच्यात एवढ्या शब्द तेवढं नको तरी बोलू, सांगा. मला माहिती कसं किती माहिती बोलतोस. काय रे, चरण हा. आपण दापोली बीचला पण जाऊ फिरून येऊ घरी जेवण आणू मस्त एन्जॉय करून थोडे 2 दिवस. कोणत्या महिन्यात करायचं मामा? आता ते ना तुम्ही डिसाईड करा. असं काय नाही तुम्ही विषय पूर्ण करू अरे शकता. आम्ही चालू आता 21 22 23 हा. लगेच त्या महिन्यात डिसेंबर जमणार आम्हाला. नाही आम्ही हा. बोलतो, सावकाश करा पुढच्या वर्षी पण होतं आम्हाला आता काही एक काम त्रास करू नाही. शिमग्याच्या बेडला पण ती शिमगा पण होईल तो पण होईल. शिमग्याला माझ्या सगळ्या गावी गावच्या- वेगळा, गावच्या त्याच्या गावी वेगळा, वेगळा. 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 तो वेगळा आहे ना, हा. फारकत राहणार. तू जातो शिमग्याला गावी. मग फोटो नको बोलू. एप्रिल महिन्यात करू फोटो दाखव मला. पावसाच्या आतमध्ये करू पण हा करू पावसाच्या आतमध्ये कारण की आता पुढं लग्न लय जाण्याची एप्रिल आहे. करू ना आपण लग्न बघू लोकांच्या लग्न घरी. करून करायला माझ्या जिथे 3 आहेत. भात मग म्हणून खाऊ. सगळ्या गोष्टी हा. enjoy करून बघायच्या. जानेवारी मध्ये तुम्ही चाललात का जे आता डिसेंबर झालं डिसेंबर अहो, माहितीये जरा मुद्दाम बोलतोय. नाही जानेवारी माहितीये मला पण असं तारीख बिरीख थोडी माहितीये किंवा आता ते बोलले फक्त त्याच्यावर माहितीये पण माझा नक्की स्वतःचा नाही. का तुम्ही यायलाच पाहिजे तुमच्याकडे चला नंतर भेटू. तर मित्रांनो आता खाऊया आपण मस्तपैकी आईस्क्रीम. कसली आईस्क्रीम नाही मला चेरी नको. तर बघूया आईस्क्रीम आलेली आहे आपल्याला खायला आणलेली आहे तुझ्या भावाने. तर टेस्ट करूया. मी पहिल्यांदा खातो ही आईस्क्रीम. खाल्लेली आहे पण आधी खाल्ली पण लक्षात असतं बरोबर. आईस्क्रीम कधी काय खाल्लेली सगळं माहिती असतं. तर आता मम्मी येते कुठे गेले माहित नाही. आता आली की खाऊया आपण. आता डिशमध्ये घेऊन झालेलं आहे. मम्मी दिसते काय बघते व मला देऊन खाऊ शकत नाही. आज एक भारी नाही मम्मी लस्सी पियाला आपण दोघच गेलो. एक फुल ग्लास पियालो. मौसम का जूस पिऊन येऊ आपण जेवलो की. हा
चालत जाऊया चालत येऊया. नाही गाडीने जाऊ असं कसं त्याने तुम्ही गाडीने फिरता आणि मला चालत नाही मग ते एवढी जण कशी जात? एवढं आपण दोघं गाडीने जाऊ रे मग ती ठरवतील कशाने यायचं नाही तर त्यांना पार्सल आणू हा आपण dress विषय घेऊन गंभीर येऊ आहे तिथून. विषय गंभीर आहे. थांबा आईस्क्रीमचं पाणी होतंय त्याआधी आपण आईस्क्रीम लागतो. आणि झालंय मित्रांनो. चावायची गरज नाही डायरेक्ट खायचं पियायचं. बरं पिऊ. बघा बायकोला माहिती आहे मला स्ट्रॉबेरी आवडत नाही. स्ट्रॉबेरी जास्त दिली नाही. ह्याच्यात घेतले आणि ह्याच्यात मम्मीच्या. आता मम्मी आलेली आहे इकडे आमची थोड्याशा रील वील बघून. हे बघा इकडे किमा बनला जातोय आईस्क्रीम किमा. आता नंतर ते पट्टीवर असं सरकव आणि ते असं रोल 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 बनव. वा, काय आवाज आहे. हे परत परत वाव, गरगरीत गुड्डू गुड्डू बघायला झालंय माझ्या घर असं. गुड्डूला आवर्जून सांगतो हा ब्लॉग बघ तू. पाठवतो त्याला लिंक. झाली बरं मला आता. चला खाऊया. मित्रांनो संपलेला आहे आजचा दिवस. तर कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. शुभरात्री.